कोकणशाही न्यूज चॅनलच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त व पर्यटन व्यावसायिक महासंघ कोकण यांच्या संयुक्त विद्यमाने आज कुडाळ महालक्ष्मी हॉलला आज उद्योगरत्न पुरस्कार आणि कोकणरत्न पुरस्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे। मी मनापासून पर्यटन महासंघाला आणि कोकणशाही न्यूज चॅनलला मनापासून शुभेच्छा देतो की सर्वसामान्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे राहणारे जे सर्वसामान्य सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, क्रीडा, आरोग्य वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे नवरत्न आहेत किंवा सिंधुरत्न आहेत त्यांचा सन्मान या कोकणशाहीने आणि पर्यटन महासंघाने केलेला आहे। या ठिकाणी आम्हालाही पुरस्कार कोकणरत्न म्हणून प्राप्त झालेले आहेत। गेली 25 वर्ष मुंबई गोवा हायवेला मी अपघाताची मालिका सुरू असताना मी डेड बॉड्या असतील, जखमी असतील किंवा नैसर्गिक आपत्ती असतील ह्या कामाचा गौरव आणि सगळ्या कामाचा माझा आलेख या ठिकाणी कोकणशाहीने सन्मान केल्याने या ठिकाणी मलाही या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे। आणि आज असाच उद्देशकराचा योग आहे की आज मला राष्ट्रीय पुरस्कार बेळगाव इथे पण माजी मुख्यमंत्री कर्नाटक सरकार वीरप्पा मोईली यांच्या हस्ते मला राष्ट्रीय अवॉर्ड पण मिळाला। तो मी कार्यक्रम अटेंड करून मी आता कुडाळचा कार्यक्रम अटेंड करण्यासाठी परत या ठिकाणी मी कोकणशाहीला आणि पर्यटन महासंघाला शुभेच्छा देतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।